अशा काय मंडळी तर आईन केल्या नसली जबरदस्त तयारी, कारण आई आणि चालली जात आपले सबस्क्रायबर असं त्यांच्या लग्नात बांध्याक. आणि आज रविवार होतो तर आम्ही पण बॅट वगैरे घेतलो आणि निघालो मॅचिक. तर सगळ्यात पहिले इल्यानंतर आम्ही स्टॉप घेतलो या ठिकाणी. हैसर आम्ही 2-3 वेळा येऊन गेलो, तर तुम्ही सुद्धा पाया पडून घ्या. आमचा तर दर्शन घेऊन झाला आणि आम्ही हैना निघालो आणि डायरेक्ट पकडलो हळदीचे नेरूर गावचं रस्तो. मॅचच्या ठिकाणी तर येऊन पोहोचलो आणि आम्ही मंदिरात गेल्यामुळे आमचे टीममेट्स अगोदरच येऊन पोहोचलेले मॅचच्या ठिकाणी. तर आमची एक मॅच झाली, एक मॅच जिंकलो आणि आम्ही येलो थैसरच असलेल्या मराठी शाळेमध्ये, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हळदीचे नेरूरमध्ये. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर हैसर चालताना एक वेगळंच वाईब हे होतो. खरं तर ही आमची शाळा नाही होती, पण तरीसुद्धा आमच्याच मराठी शाळेत दिल्यासारखे वाटत होता. एक खतरनाक वाईब हे होते जबरदस्त. तर हैसर असा मुलांचा खेळाचा ग्राउंड आणि हैसर असत बाकीचे अदर ॲक्टिव्हिटी. तर आना म्हणाक लागलो तू काय एक स्लाईडच मारून दाखव. त्याने जबरदस्त स्लाईड मारलेला आणि आमका वाटलं नानच झालो आम्ही सुद्धा. तर हे सगळं वगैरे घेतलेलं आणि म्हटलं आता जरा चेअर वगैरे धुया. आणि मॅचचा रिझल्ट होता आम्ही मॅच हरलो. मग भेटते तुमका डायरेक्ट आता घराकडे आणि 31 होतो. तर मंडई पहिली गोष्ट कमेंट